बघ थांब हैसर थांब माका सांग इडी बंद करतले की ना. अरे ईडी बंद करता नको रे ईडी बंद कर फुकता माझा पोट फुगना ना पोट तसा तर फुगतात काय मत तुका बैलाचा ना जेव्हा होताला ना तेव्हा कळताला बघ काय होता ना तुझी नाटका सगळी इडियामुळे होता सगळा. इडी बंद कर चालू ती मी चालू हे बघ ऐकतले मा होय म्हणजे कमी ओढ कमी हा कमी ओढ त्यात तू काय म्हणते मी काय तुझ्याकडे आयुष्यात महाग नाही फक्त याची एडी तरी कमी कर समजला कमी ओढ ते काय नाही गे ते लगीन करून काही एक ना हा कधी मी बरोबर पण म्हणणार बंद करू का बंद केलो सांगलेलो नको बोलू नको कधी नको जर सांगू नाही असताना कधीच नाही हा मी नाही का तेव्हा ऐकते सगळं त्या खरं होते जाणं जे उलट पाकिट हाडून दे दुकानावरतून तेव्हा होई होती जगा आता कमी करू होई आपण त्या घेऊन नाही तुझी पोरी खतरनाक भाजल्या गो बबली शहाणपणा करू नका बाबा माईचा विषय काय मी गेलो माईची अपडेट काय माईची नवीन बातमी काय नवीन बापलीने आता ऑपरेशन करतली पण आपले मंडळी येता बघता उद्या वाची का बघू निसतो शेट कसो राहणार शेट कसं म्हणजे मी दिले रिक्षेतून हेले खूप करू लक्ष आता माईक काय झाला सांगशील जरा मंडळी का माईक आता तिया जाऊन सांग माका नाही नाही सर सांग बघ माईक काय झाला आता माईक तिच्या हाड मोडला फ्रॅक्चर कसा पॅकाट मोडला कसा तर मोडला पडली कसा म्हणजे तर मी हॉस्पिटलात गेले त्याच्यामुळे मला हॉस्पिटल मधलं माहिती आहे हैसर ना मला माहित नव्हतं कशी पडली बिगा का नाही हॉस्पिटलचा माहिती हा तर हॉस्पिटलचा मला तर आता माईक मी हेलय वाडी उद्या जाव आहे आणि काकी आणि हा ते सर उद्या जाव आहे ऑपरेशन करूया म्हणा सांगले पण ऑपरेशन बाबा खर्च भरपूर सांगले तुझे दिसले पैसे ते देऊ नको 60-70 हजार रुपये खर्च 50,000 तुझे काय समजला माईन केला बाबा अरे कणगे खाऊ होती माई नाही रे उठाची सकाळी हा ती कणकेची सारा रात्रीची पडलेली होती थैसर त्याच्यावर पाय पडलो आणि बुळबुळ सुळसुळान पडली कणगे बाहेर पडले हा कणगे सगळं हा पाय कसं उलट सुलट खडे फिरलो कणकेच्या ह्याच्यावर आणि कडाक्कन मोडला हाड हा हो हो पण खतरनाक हाड मोडला डोपराकडसून क्रॅक झाला नाही मोडला पण एक्सरच दिसता ना एक्सर हे आला थोडा लागला हा पण पैसू ना ब ही कवटी आहे ब ही अशी फिरली सुटला इतकी काच पडल्या इतकी काच मोबाईलात काल बघले मग ते बघू जाते केले जातले का नाही जाऊ काही सर नुसतो जाऊन येऊ आहे आता पैसे दिसतात आता जाऊ नको ऑपरेशन उद्या मा मग परवा दा तुमका ऑपरेशन उद्या गेल्यावर तुमका भुतूर सचिन आता पडली हो पण डेंजर पडली बेकार आता सचिन येता हा संध्याकाळी माई आमची काय जाऊन आणि 90 वर्ष आली ना पुढे 90-95 झाली 95 पर्यंत जाते 90 नाही जाते पुढे झाली ती मजबूत आहे ना ही काम करी होती ना घट होती उन्हात कोण ह्या वयात काम करीत कोण रात्री 8:30 माझ्याकडे पाया पडा गेले सकाळी पाया पडा माझी उपास धरता ती पाया पडा माझ्याकडे काला काम करताना असं काम कोणीच करू नये खतर हो अजून काम करता ठेवू नये आणि लोकांनी बघा ना इंस्टाग्राम वरती मी ह्या टाकीते व्हिडिओ बी माहीचे खूप काम करतो फोटो टाकीते लोकांनी बघला काम करताना अजूनपर्यंत काम केलं ती कमर करत नाही हा बापरे हॉस्पिटल मधलं सुद्धा 1-2 व्हिडिओ काढले दाखवते मंडळींका पुण्यात लोक गुन्हा तिना गाळून काढलो येतून काढली करू पत्र्या आग घातली ना का तिना गुन्हा ठेवू नये काय चाळून येली राशी करी काम भरपूर यांच्याने तीर्थ तिचा घेऊन ना मेजो असताना लगीन झाला माईचा 16-17 वर्षाचं होत खूप वर्ष झाली माझी
येताना रेल्वे एसटीत बाहेरची झाली लगीन हय लागाव ना माहिती आयत लायले उकला का नवरो तडे गेलो कृष्ण मामा दहा करी जेवण करी म्हणून अचानक मित्रांनो फोन केला एक सर्प दुसऱ्या सर्पाक खाता तर जाऊन बघूया काय सरतं काय त्याका घेता तो दुसरा सापा खाल्यान त्याला चामडा काढल्यान मला बघा बक्को बाहेर काढलं होय होय दुसऱ्या काय खाता तो बघ तो त्याका घेता काय विषय हो पण कसलं साप तो डेंजर आहे दुसरा साप त्या सापाक तो घेता मरे हो हे म्हणजे आपापसातच भांडतात मरे मागाटला माणूसच भांडत त्याचा तिने अर्धो गिळला गुतुरा अर्धो बाहेर राहतो त्याका खाऊन काय तर करू ना रे ना पण वाचव आहे का कसं वाचायचं तू मेलो आता त्याची चांबडी अक्षर घालल्या तोंडाकडले अक्षर फोडूनच टाकल्यान त्याका तो आता थंडच झालो तुझं तो हलना सुद्धा ना आता तू झाला मेलो तो फक्त अडकलो म्हणून तो शिरकन तो हळू त्या काय घेता तो काय झालं सर्प मित्र हा कोण ह्याची तांबडी फाटली भाईची म्हणजे तुमची या मोठ्या सापाची काय रे तोंड फाटला मा साईड नाही, तसा गिळता तो, चावता. दिला सबन बाहेर त्याका मला पुरं सोडल्यान मग अशी मोठो ह्या मरे वडता पण तो घड हाडे अडकलो अरे त्याने शिफ्टी घातली ते अडकून धरल्या मध्ये तियाकडे जातो ग पाटीराव काय माहिती आहे कोणतो आधी या तो म्हणतोय तो अडचण येऊन बघ समज तुला काय ता छापच सोडल्यान रे तू कोण जाणार थोडे राहा बघे दाया जीवडतो पळता कडेसून जागी परतोय का मारतो गेलो भूतूत गेलो आता लाकडाच्या काठी मार भाग करतो पळतलो भूतूत गेलो शपाणी दिसता त्याच्यावर मारू नको हा अण्णा त्याका मारू नको हा शपाणी दिसता वायशी गमली मोठी काठी मार मोठी काठी अडे तुला आपण पळाच्या तयारीत राहूया नाही सर्प नाही रे दिवड काळे काळे ना एका माका खात बाजू राव नाही चावण म्हणजे एका सापान दुसऱ्या सापाक खाल्यान तो नक्की काय अरे दिवडा कोणा तो कळणार नाही पण डेंजर खाल्यान हा फुल डेंजर एकदम खतरनाक खाल्यान त्याका तुमका दाखवले मागाशी ना तेका आता तोंडातून बाहेर काढलं एकदम जवळसून तुमका दाखवतोय वास येता काय रे त्याचो वास कसलो येता हा ह्यो दिवड नाही ह्यो तो दिवड न्हय ह्यो बाई डेंजर साप कसलो तरी आता ह्या सापाचा विष त्या सापाक लागतात आणि मरतलो तो साप अजून जितो हा ना मेलो तू अरे मेलो तू चावलो हो माने आवाज हा माका फस करता ताकद राहू नाही सोडू नाही पण मारू होय तो हा ए हो काय ती काय धावत तडे तो जीवड गेलो तर जेवढा सरपाचा जेव्हा एका मारू होय तर काठी घेऊ लोक मारू नको त्याका नाही कसं परत तो जीवन झालं तर जीवन झालं तर जातलो होतो आम्ही काय कसं जातलो हे जातलो म्हणतो पण परत तो धप्प दिसलो मला मारू नको मग दिवडाला आणि तुझ्यात काय फरक राहू नाही व्हेरी डेंजरस एका आपण वरान सोडूया गोट्या अडे खायतरी मसुट्यात बी
वळात ना हे वळात वाहन टाकया हे का वळात वाहन टाकया तिथे पुण्या गावताला जगलो तर वळात आणखी दुसरं आणखी साप द्या का खाय सापाक स्वतः ना खडे गेलो खय गेलो खडे ह्याच्यात गेलो अरे पळे कोण चालता नर मादी खय तो नर मादी यो घनच यो नाही घनच नाही पिवळो हा ना नाही ह्यो घनच ऐकलो त्याची शापाने लांब दिसतली आता सर्पाची मोठी असतली ह्यो चलता म्हणते बो तो पुढे सुद्धा राहतो ना ह्यो जखमी झालेलो हा ऍम्ब्युलन्स बोलवची लागतली भले आणि मग वार का भरून ऍम्ब्युलन्स बोलवची लागतली खूपच खाल्यान सर्फ नाही रे सर्फाक तो डेंजर खाल्यान ना तो येतो परत हे कसं दुख चपानी लांब जीवड बाबा हे का वरी या होळार चपानी मारू मारिया नको मारिया नको होळार वळून ते का सोडिया ना तर मसुड्यात बी सोडिया होळात ते का पाण्यात टाकलो बरं होतं ना रे मरतो लोक ऐकते ती मरतलो तो मरा नाही आपण मरताला मरा नाही ते मारू नको चपानी त्याची लांब आहे होय त्याका दुखव नको आधीच तो जखमी आहे चपानी लांब आहे सर्पाची मोठी असते इतकी असते ह्यो बरो अडकून ह्या ग्रीप धरलेला आहे बरी हा त्याच्यामुळे त्याका त्या गिळाक गावांग नाही मान खाल्या ना तितक्या जाता खाल्या मैडा कडला ह्या खाल्या खाल्यान तरी गेलो आता मुंगळला गेला तर मुंगळ खातो सरपण मेवणे सरपण आता बघले का जेवढा हा इका शपानी लांब हा इका इव शपानी लांब इव लांब सरपाची मोठी असते इव जाय टॉक हवा ह्याचा टॉक ह्याची इतकी असते टोकडी इतकी बघ सरपाची इतकी टोकडी असते मोठी झाड असते त्या दिवशी माका गमलो ना तो माका तो दडालो बाबू घरात झाले शन्या जिवंत असाच तो जिवंत नाही होय म्हटलं त्याका असा नाही त्याका सोडू होय तो कला का खालती सोडू होय त्याका मारू नको मेलो तर टाका रे तरी लांब मरावचो ना एक तर वाचाया तरी नाही तर त्याका करा पुरो खाल्या त्याका तो फिरता तो सबन तरी आमच्या पर्याय तो आता बाहेर पडतलो सावकाश ऐकलो तो काय करूचो ना सावकाश बाहेर पडतलो इतकं लांब आहे रे होय तर इतको आहे इथून केळी तो जुरो साफ करताना इतको बारीक होतो इतको हा तो मोठो केळीत गेलो तो सरपत इतको बारीक होतो मग होयतो तो आलाय खा दात दात आहे खय चल चल हडे बघ महाराजचा नसता कोणाक काय खाऊचं नाही पाणी मार चल त्याका वाचवूया आपण पाणी मार कसलो गेलो बघ रॉकेट कसो हे पाणी बसला त्याच्यात रे पाणी बसला रे रॉकेट कसं पळालो होय तर अरे वा एक नंबर काम केलंय हो येतो तो बीळ शोधता बीळ रवला पाठी काय गेलो होय रो हो काय हो चल आता जगतो तो आरामात चल एक नंबर काम केलंय आणि तो समाज गावलो तर त्याका भरा आपण वळात सोडूया सोडलंय
हा? हो वळा सोडायचा हा? काय नाही आता तो बेळा खून लावून का उपयोग खून दिसून येतो लो आता जगान तो फिरतलो आणि परत त्याच्या तडाच्या गाव कसलो पळालो बसला रे बसला पण चमचमला त्याका वाटता आणि मला बसला पळालो तो जितो तो मी धक्को खाली होते पाणी होतं पळालो मग ह्यो नसता तर मी त्याका मारतो कोण या माणूसच चक्र माहित चक्र म्हणजे तुका सुद्धा लाड बसले बाईच्या मुखाचे. लाड म्हणजे त्याच्यामुळे ते दया माया करूची असता घरात जीवलो काय पाळातले दया माया करूची असता दया माया करतलो भाजी करून खा हाय घे डोळा असा असा गमला असा करताना या टळ घालतो तसा यटळा ना घालू जसा काय तोंडात घातले अक्को तोंडात एका गेलो ना जोड करताना ना गेलो पाणी वाटल्यानंतर जिथं झालो नाही तर मान कुठा कला ऐक तरी तो साब होतो लांब ना ह्यो तो बारीक तो सरपंच ह्यानी त्याका वर गेल्या मध्ये. ऐकलं नर आणि माझीची नर आणि माझी ते तुझा काय लावू नको दाल्ला त्याका गेल्यान पुरो अक्को समजलं पोटापर्यंत खतरनाक एकदम गेल्यान त्याका चावान टाकल्यान शाप आता पाणी मारतो त्याच्यावर पाणी बसला आणि गेलो तो जोरात पण म्हटलं काय तर खतरनाक होता ना डेंजर होता सर्प मित्र कोण असलो तर त्याका बोलवता असं आम्ही केलेला पण त्याने सोडल्यान कारण तो मोठो दिवडा त्याने काय केल्यान त्याका कळलं आम्ही सगळे दमलो होते त्याच्यामुळे त्याने सोडून दिल्यान या अडी चल ये ही हड हॅलो ये ले बेटा वाह ले बेटा इतके दूध मैं किरिस का गाना सुना है क्या हाँ किरिस का गाना संजय किरिस का गाना सुना है दिल ना दिया दिया या दिल ना दिया दिल ना लिया ले बेटा थोडं दिसतं तू आता ह्या किती हल्लो जोशोरामा जरा गरज होती बाकी चायनीज बेल आणले तुझ्यासाठी आज काय चायनीज बेल तुझ्यासाठी स्पेशल जरा चावी दे किती आता जोशोरामा त्याच्या अरे देखी उघडणार ना यार आज आपण भजी भाजूची होत काय सांगतो हो त्यात भात करी आणि त्यात खा अरे ह्या काय होता माका येऊनच नाही बाजू भाजी केलं मी बटाटे हे रे बेसन हळलंय रवा हळलंय म्हणजे कसं जरा कुरकुरीत जर भजी झाली ना तर मजा येते म्हणून तो रवा हळलंय जर ही भजी सक्सेस झाली बघ ही भजी जर आवडली सगळ्यांका सॉरी आमका जर आवडली तर आपण उद्या व्हिडिओ करायचो आणि लोकांना दाखवायची ही भजी रसाची कणग्याची भजी काय विषय काय हो बाबा अरे ह्या जेवण आज बाहेर कसा हा हा दुसरा खेळतो गो ह्याच्या काला कपडे सगळे तेच रुमाल हो ते असं तर बघित असते नुसते मग माका लाईट दिसा ना लाईट दिसा ना आणि घेते गेलो मोठा दिसता मग आला काय होत जागा किती बदललो तर मंडळीनो आजचा जो ब्लॉग हा तो तुझे कपडे धुवून म्हणजे मूर्ख का मूर्ख नाही त्या मूर्ख होय माणसाची डबल टिबल मूर्ख ते बाईक जावऱ्या लिफ्टला का होती मान वाय या राय तुझे वाटेन तो झोडतो हो पण का गावना लोक ह्या सांगताय तुका आमका नाही गाव लोक राग येता भुतुरल्या दोघी गावला मान ही छान चल या तर मंडळीनो आजचा जो ब्लॉग हा तो सर मी संपयतोय आवडलो असं तर नक्की लाईक करा शेअर करा चॅनल सबस्क्राईब करा लवकरात बाकी बाई जरा घबरावा घे लवकरात लवकर आपले मुद्दाम करता बापाची खोडी कमी नाही तुमका दिसता साधो बळो तर म्हणजे आजचा तो ब्लॉग आवडलो तर नक्की आता तर नक्की लाईक करा शेअर करा चॅनल सबस्क्राईब करा
कमेंट करून सांगा व्हिडिओ कसं होत होतो, कारण आज काहीतरी आपला नवीन टॉपिक गावलो तो म्हणजे सापाचो. तर मंडळीनो लवकरात लवकर आपले 100K सबस्क्रायबर पूर्ण करा. खूप लेट होत चालला. जसं इंस्टाग्रामवरती ग्रो आपला फास्ट होता त्याप्रमाणे यूट्यूबवरती पण होऊ नये. ह्या सगळं तुमच्यावरती या आणि तुम्ही त्या करून दाखवायचं. तर खूप खूप धन्यवाद. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.